नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। आता मी चाललोय कणकवलीला। माझा भाऊ विराज याचं आज लग्न आहे। तर आपल्या सुवर्ण कोकणच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण हे लग्न पूर्ण कव्हर करणार आहोत। कोकणात कोणत्या प्रकारे लग्न पार पडतं तर हे आपण संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत। तर मित्रांनो, पहिल्यांदा विराज आणि संगीता वहिनी यांना लग्नाच्या खूप खूप शुभेच्छा। आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर कोकणातले व्हिडिओ नवनवीन पाहायचे असतील तर आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि त्याच्यासोबत जी आपली बेल आयकॉन असते ती प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओंचे अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील। तर मित्रांनो, चला आता जाऊया विराजच्या लग्नाला। प्रसन्न गुलार्थे हरिद्धे नमः सिद्धे नमः राजोपचारार्थे हरिद्रा कुंकुम कलसे वरुणे नमः ऋतुकालो पुष्पं द्रावी एक फूल ठेवा। ऋतुकालो पुष्पं द्रावी श्रीवंतिका कुंकुम बाबलापे उदा कंगाल पुष्पे बिल्व वंदा पुष्पा कुंकुम सुभाग्रावी कलसे वरुणे नमः एक कामन आणि सोडायचो धूपम समर्पयामि भगवान समर्पयामि भगवान सर्वे भ्यो देवे भ्यो ऋणा सर्वे भ्यो ब्रह्मणे भ्यो नमः अवनि कमलम कमले दिविता दीर्घा नागा नद्दो तनुसान वनमंतो ओम पुण्यम ओम पुण्यम ओम पुण्यम जागरवंत ओम पुण्यम ओम पुण्यम ओम पुण्यम सकुटुंबाना देवाना आशीर्वाद लग्न मुलवणे म्हणतो अस्तु पुण्यम कार्बन संपादन धनदान वास्तु तीव्रवंता पाच वेळा भाई जरा एक मिनिट। राम राम आता घरी नातच राहा नको, 5 जण व्हायच पाहिजे। जरा इकडे बघा, निकिता वाईट पुढे तर झाला हो जपासा नाही का त्यांचा झालं हात जरी असो घोट तर हात ना काय तर मगाशी मान झाली हे म्हण बघा माझ्याकडे मोठा नापता
जरा पाचणी हळद लावा, हळद लावा, नंतर मग आपलं हे झाले. ते आता आम्ही हे करणार ना, नवरा येणार ना, त्यावेळी एकमेकाला भेटूया. ते की ना आपण हे झालं ना की मग ते त्यांचा मान हे करायचं. फक्त तू इथे थांब बेबी, बेबी थांब. आता 15 दिवस नाही झालो तरी चालेल. मामा मागे होता मामी होता डोक्यावर होता. आता तू बाहेर ये, बाहेर ये. आणि आता ह्या आंघोळीत पाणी घे. मामा ह्या उठला आणि तोडा. तुम्ही करा
ठको वधूला तुझ्या तुला गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरणु महेंद्र तनया शर्मावती वेदिका क्षिप्रा रेत्र वधी मासुर नदी प्रसादया गंडकी पूर्ण जले समुद्र सरिता सूर्यात्वे मंगलम सुमंगल सागरा आले मनोनिया प्रथमदे कन्यालिगे सासरी माता घालुनी घोषणे म्हणतसे सांभाळतो रे जोरी भावे कुंकुम लावणी फळनळे ओटी मध्ये घातले बाला सद्गदोय अश्रु जलवी उर्यात्वय मंगलम शुभमंगलम सावधान सावधान कस्तुरे तुलगंगलाट पडले वक्रतले कौतुकौ नाकारे देवकणे कंकणं सर्वांगे हरिचन्दनौ सुहृदं कंठे तवो कावरी गोपश्री परमेष्ठितो मिळते कोदापदा मंगलं मंगल सावधान सावधान आली घटी समीप नवरा देवनिया वादरा गुरुते मंत्र पूजन करा अंतःपटा तेजरा दृष्टा वधूरान करणे योगे करा ही उभी वादंते मंगल बलान करणे पूजा सदा मंगल मंगल
येता माका थोडीशी पेटू थोडीशी येता बाकी अरे ताप येऊ बार एक फेर मारून घे एक फेर येईल ना भाऊ फिरून घ्या फिरून घ्या फिरून घ्या आता तूप लावून घ्या तुमच्या लावला दोन्ही अजून घ्या आता दुसऱ्या एका लावा हा दोन बस सावकाश पुढे एक मध्ये विवाद दोन मध्ये विवाद मध्ये विवाद पंचपदी विवाद षष्ठपदी विवाद सप्तपदी विवाह सोड बस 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 चला करून घरून घेता फोटो आणि करून घेतली हे करा मी फोटो घेतो उडव कडे दादा लक्षात एक मिनिट
काय आता पेटवा देवाकडे लावूया लावूया असा असा सावकाश जरा मोठी ओ पाठ देवा ते पाठ पाठ उघडू माणूस तमा एकत्र कर गाठ मारूया एकत्र चावर अशी का चारो एकत्र करणे गाठ मारा देव सरळ नाहीतर तू तकडे काहीतरी ढोल जाऊन पाणी जर ना आई गेली पाणी आहे थोडं मागता म्हणून सांग काय तर असंच म्हणतात म्हणून आहे गेली वरती मी गेलो राहिलो मंडळी, आमचा हा लग्नाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.